Good morning, student. Welcome to e-learning program. Today we are going to study chapter number 4, pair of straight line of paper first. In pair of straight line, we have studied some points. First point, combine equation of pair of lines. First point, combine equation of pair of lines. Second point, homogeneous equation of degree 2. Third point, angle between lines. Fourth point, जनरल सेकंड डिग्री इक्वेशन इन एक्स अँड वाय. तर हा जो कोर्स चॅप्टर आहे पेअर ऑफ स्ट्रेट लाईन, त्यामध्ये आपल्याला हे 4 पॉईंट्स आहेत. परंतु यावर्षी तुम्हाला 4 नंबरचा जो पॉईंट आहे जनरल सेकंड डिग्री इक्वेशन इन एक्स अँड वाय, हा यावर्षी तरी तुम्हाला सिलेबसला नाही. म्हणजे पहिले 3 पॉईंट जे आहेत ते 3 पॉईंट तुम्हाला सिलेबसला आहे. तर सुरुवातीला आपण 11वीमध्ये काही लाईनचे इक्वेशन पाहिलेले आहेत पहा. तर ते आता पाहूया आपण. अशा टाईपचं लाईनचं इक्वेशन दिलेलं असेल. द लिनियर इक्वेशन ax प्लस by प्लस c इज इक्वल टू 0. ए बी सी काय असतील? रिअल नंबर्स असतील. नॉट ऑल 0. रिप्रेझेंट लाईन एक्स वाय प्लेन. अशा टाईपचं जनरल इक्वेशन असेल लाईनचं. मग त्या लाईनचा स्लोप काय असतो? स्लोप यम इज इक्वल टू, आपण स्लोप कशाने डिनोट करतो? यम. यम इज इक्वल टू मायनस ए अपॉन बी, म्हणजे मायनस एक्स कोइफिशियंट डिवाइड बाय वाय कोइफिशियंट, तो असतो स्लोप. त्यानंतर एक्स इंटरसेप्ट इज इक्वल टू मायनस सी अपॉन ए, वाय इंटरसेप्ट मायनस सी अपॉन बी. कॉन्स्टंट डिवाइड बाय एक्स कोइफिशियंट म्हणजे मायनस कॉन्स्टंट डिवाइड बाय एक्स कोइफिशियंट, आणि वाय इंटरसेप्ट म्हणजे मायनस कॉन्स्टंट डिवाइड बाय वाय कोइफिशियंट. त्यानंतर स्लोप पॉइंट फॉर्म काय आहे? 2 पॉइंट जर दिलेले असतील, स्लोप दिलेला असेल, स्लोप पॉइंट फॉर्म, स्लोप आणि पॉइंट दिलेलं असेल तर त्या लाईनचं इक्वेशन काय असतं तर ते आपण पाहू. आता यम स्लोप दिलेला असेल, x1 y1 पॉइंट दिलेला असेल, तर त्या स्लोप यम असेल आणि पॉइंट मधून जाणारी जी लाईन आहे त्या लाईनचं इक्वेशन काय असतं? y मायनस y1 इज इक्वल टू यम इंटू एक्स मायनस x1. तर हे त्याला स्लोप पॉइंट फॉर्म. त्यानंतर 2 पॉइंट दिलेले असतील, x1 y1 आणि x2 y2 हे 2 पॉइंट दिलेले असतील, आणि त्या 2 पॉइंट मधून जी जाणारी लाईन आहे त्या लाईनचं इक्वेशन काय असतं? y मायनस y1 डिवाइड y2 मायनस y1 इज इक्वल टू x मायनस x1 डिवाइड बाय x2 मायनस x1. तर हे 2 पॉइंट मधून जाणाऱ्या लाईनचे इक्वेशन. एका पॉइंट मधून आणि लाईनचा स्लोप दिलेला असेल तर त्या लाईनचं इक्वेशन y मायनस y1 इज इक्वल टू यम इंटू एक्स मायनस x1. 2 पॉइंट मधून जाणाऱ्या लाईनचं इक्वेशन तर आपण पाहिले. आता स्लोप इंटरसेप्ट फॉर्म म्हणजे स्लोप दिलेला असेल आणि वाय इंटरसेप्ट दिलेलं असेल तर इक्वेशन काय आहे पहा? y इज इक्वल टू यम एक्स प्लस सी. वाय इंटरसेप्ट सी दिलेलं असेल, स्लोप दिलेला असेल, तर त्या लाईनचं इक्वेशन y इज इक्वल टू यम एक्स प्लस सी. तर हा झाला स्लोप इंटरसेप्ट फॉर्म. त्यानंतर डबल इंटरसेप्ट फॉर्म, एक्स इंटरसेप्ट ए दिलेलं असेल, वाय इंटरसेप्ट बी दिलेलं असेल तर इक्वेशन तर डबल इंटरसेप्ट फॉर्म एक्स अपॉन ए प्लस वाय अपॉन बी इज इक्वल टू 1. हा डबल इंटरसेप्ट फॉर्म, इक्वेशन ऑफ ए लाईन इन डबल इंटरसेप्ट फॉर्म. त्यानंतर नॉर्मल फॉर्म, x इंटू कॉस अल्फा प्लस y इंटू साइन अल्फा इज इक्वल टू p. वेअर p म्हणजेच p इज अ लेंथ ऑफ नॉर्मल फ्रॉम द ओरिजिन. p म्हणजेच काय? लेंथ ऑफ नॉर्मल फ्रॉम द ओरिजिन. आणि अल्फा म्हणजेच इन्क्लिनेशन ऑफ ए नॉर्मल. अल्फा म्हणजेच काय? इन्क्लिनेशन ऑफ ए नॉर्मल. मग लेंथ दिलेली असेल त्या
लेंथ ऑफ ए नॉर्मल फ्रॉम ओरिजिन पी दिलेलं असेल आणि इन्क्लिनेशन ऑफ ए नॉर्मल दिलेलं असेल तर त्या लाईनचं इक्वेशन नॉर्मल फॉर्ममध्ये एक्स इंटू कॉस अल्फा प्लस वाय इंटू साईन अल्फा इज इक्वल टू पी. त्यानंतर पॅरामेट्रिक फॉर्म, लेट लाईन यल पासिंग थ्रू दी पॉइंट क्यू x1 y1 आणि let p xy be any point on the line L such that length of qp is equal to r. q पासून p पर्यंत जे अंतर आहे ते r आहे. देन इक्वेशन ऑफ ए लाईन इज, तर ते लाईनचं इक्वेशन काय आहे, x मायनस x1 अपॉन कॉस थिटा इज इक्वल टू y मायनस y1 अपॉन साइन थिटा इज इक्वल टू r. तर यावरून लिहिता येईल पॅरामेट्रिक इक्वेशन x इज इक्वल टू x1 प्लस r cos थिटा आणि y इज इक्वल टू y1 प्लस r sin थिटा. ते झालं पॅरामेट्रिक इक्वेशन. त्यानंतर इफ m1 अँड m2 आर स्लोप ऑफ लाईन L1 आणि L2 रिस्पेक्टिव्हली अँड थिटा इज अक्यूट अँगल बिटवीन देम, देन त्यामधील अँगल कसा फाइंड करायचा, दोन लाईन दिलेले असतील त्या दोन लाईनचे स्लोप दिलेले असतील तर अँगल कसा फाइंड करायचा, तर टॅन थिटा इज इक्वल टू मॉडमध्ये m1 मायनस m2 डिवाइड बाय 1 प्लस m1 इंटू m2, परंतु m1 इंटू m2 इज नॉट इक्वल टू -1. जर -1 असेल तर नॉट डिफाइनिंग, म्हणून त्या दोन लाईनचा जो प्रॉडक्ट आहे तो काय नसला पाहिजे, -1 नसला पाहिजे. त्यानंतर लेट L1 लाईन अँड L2 लाईन, दोन लाईन आहे, त्या दोन लाईन जर पॅरलल असेल, L1 लाईन इज पॅरलल टू L2 लाईन इफ अँड ओनली इफ, त्यांच्या स्लोपमध्ये रिलेशन काय असतं, तर m1 इज इक्वल टू m2, त्या दोन्ही लाईनचे स्लोप कसे असतात, इक्वल असतात. L1 लाईन इज परपेंडिक्युलर टू L2 लाईन इफ अँड ओनली इफ, त्या दोन्हींच्या स्लोपमध्ये काय रिलेशन, तर त्या दोन्हींचा स्लोपचा प्रॉडक्ट काय असतो, -1 असतो. m1 इंटू m2 इज इक्वल टू -1. त्यानंतर अशा टाईपचं जनरल इक्वेशन दिलेलं असेल, इफ u लाईन इज इक्वॅलंट टू a1x प्लस b1y प्लस c1 इज इक्वल टू 0 अँड phi line is equivalent to a2x plus b2y plus c2 is equal to 0 are two lines, then u line is parallel to v line if and only if त्यांचे जे x आणि y चे जे कोएफिशियंट असतात ते कसे असतात, प्रोपोर्शनल, a1 अपॉन a2 इज इक्वल टू b1 अपॉन b2. आणि दोन लाईन, या दोन लाईन जर परपेंडिक्युलर असेल, u लाईन इज परपेंडिक्युलर टू v लाईन if and only if a1 into a2 plus b1 into b2 is equal to 0. म्हणजे x चे जे कोएफिशियंट आहे त्यांचा प्रॉडक्ट प्लस y चे जे कोएफिशियंट आहे त्यांचा प्रॉडक्ट काय असतो, 0 असतो. त्यानंतर कंबाईन इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन्स. आता आपला जो 12वीचा सिलेबस आहे तो ॲक्च्युअल पहिला पॉईंट आहे कंबाईन इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन्स. आता डेफिनेशन काय सांगता येईल, अँड इक्वेशन विच रिप्रेझेंट्स टू लाईन्स इज कॉल्ड कंबाईन इक्वेशन ऑफ दोज टू लाईन्स. म्हणजे जे इक्वेशन रिप्रेझेंट करत असेल टू लाईन्स इज कॉल्ड द कंबाईन इक्वेशन ऑफ दोज टू लाईन्स. लेट u line is equivalent to a1x plus b1y plus c1 is equal to 0 and v line is equivalent to a2x plus b2y plus c2 is equal to 0. The equation u1 is equal to 0 and v is equal to 0, u is equal to 0, v is equal to 0 represents the lines. या दोन लाईन्स आहेत. We know that the equation u plus k into v is equal to 0, k belongs to real number r. ते काय रिप्रेझेंट करतं, तर फॅमिली ऑफ ए लाईन्स रिप्रेझेंट करतं. दोन लाईनची के टाइम्स ॲडिशन घेतली, फर्स्ट लाईन प्लस के टाइम्स सेकंड लाईन इज इक्वल टू 0, हे जे इक्वेशन आहे हे काय रिप्रेझेंट करतं, तर फॅमिली ऑफ ए लाईन रिप्रेझेंट करतं. आपण हे 11वीला पाहिलेले.
आता लेटस इंटरसेप्ट द इक्वेशन u इंटू व्ही इज इक्वल टू 0. मग एक थेरम आहे, स्टेटमेंट पहा. द इक्वेशन u इंटू व्ही इज इक्वल टू 0 represents the combined equation of lines u is equal to 0 and v is equal to 0. या दोन लाईनचं ते काय आहे, कंबाईन इक्वेशन आहे. u इंटू व्ही इज इक्वल टू 0 किंवा u इज इक्वल टू 0 अँड v इज इक्वल टू 0. या दोन लाईनचं कंबाईन इक्वेशन काय येणार आहे, u इंटू व्ही इज इक्वल टू 0. तर याचा आपण प्रूफ पाहूया. कन्सिडर द लाईन्स रिप्रेझेंटेड बाय u इज इक्वल टू 0 अँड v इज इक्वल टू 0. आता u लाईन म्हणजेच काय पहा. u लाईन म्हणजेच काय, a1x plus b1y plus c1 is equal to 0 and a2x plus b2y plus c2 is equal to 0. त्यानंतर let p point x1 y1 be any point on the line u is equal to 0. आपण सपोज केलं, हा जो p पॉइंट आहे तो p पॉइंट कुठल्या लाईनवरती आहे, u लाईनवरती आहे. म्हणजे हा p पॉइंट जो आहे ते u लाईन जे आहे त्या u लाईन काय करल, सॅटिस्फाय करल. Therefore x1 y1 satisfy the equation a1x plus b1y plus c1z is equal to c1 is equal to 0. That is a1 into x1 plus b1 into y1 plus c1 is equal to 0. And to show that x1 y1 satisfy the equation u into v is equal to 0. आपल्याला शो दॅट काय करायचं आहे, तर तो जो पॉइंट आहे तो पॉइंट सॅटिस्फाय द इक्वेशन u इंटू व्ही इज इक्वल टू 0. म्हणजे त्यांचं जे कंबाईन इक्वेशन आहे ते पण काय करल, सॅटिस्फाय करल. मग हा पहिले लाईन आहे u लाईन इज इक्वल टू 0, v लाईन इज इक्वल टू 0. p पॉइंट आहे x1 y1 त्या u लाईनवरती आहे, म्हणून u लाईनचं इक्वेशन काय करेल, तो सॅटिस्फाय करेल. आणि आपल्याला प्रूव्ह करायचं आहे, टू शो दॅट करायचं आहे, तो जो पॉईंट आहे तो पॉईंट या दोन लाईनचं जे कंबाईन इक्वेशन आहे u इंटू व्ही इज इक्वल टू 0 ते काय करते, सॅटिस्फाय करते. मग त्या दोन्हींचं मल्टिप्लिकेशन घेतलं, a1x प्लस b1y a1 x1 प्लस b1 y1 प्लस c1 इंटू a2 x1 प्लस b2 y1 प्लस c2 इज इक्वल टू. आता पहिली लाईन इक्वल टू 0 दिलेले इज a1 x1 प्लस b1 y1 प्लस c1 इज इक्वल टू 0 आहे. मग इथे ठेवले आहे 0 आणि 0ने पुढच्या लाईनला मल्टिप्लाय केलं तर काय येईल, 0 होईल. दॅट इज therefore x1 y1 satisfy the equation u into v is equal to 0. Similarly, this prove that every point on the line u is equal to 0 satisfy the equation u v is equal to 0. u लाईनवरती कुठे पॉइंट घेतला आपण, कुठला पॉइंट घेतला तर तो काय करल, या दोन लाईनचं जे कंबाईन इक्वेशन आहे ते काय करल, सॅटिस्फाय करल. सिमिलरली वी कॅन प्रूव्ह दॅट every point on the line v is equal to 0 satisfy the equation u into v is equal to 0. जसं आपण फर्स्ट प्रूव्ह केलं तसं एखादा सेकंड पॉईंट घेतला q पॉईंट x2 y2 आणि तो पॉईंट व्ही लाईनवरती आहे, म्हणून व्ही लाईन काय करल, सॅटिस्फाय करल. म्हणून व्ही लाईनमध्ये ठेवायचा पॉईंट आणि टू शो दॅट x2 y2 सॅटिस्फाय द इक्वेशन u इंटू व्ही इज इक्वल टू 0 तसं प्रूव्ह करायचं. तेव्हा सिमिलरली असं म्हटलं तरी चालेल. सिमिलरली वी कॅन प्रूव्ह दॅट एव्हरी पॉईंट ऑन द लाईन v is equal to 0 satisfy the equation u into v is equal to 0. Now let r point x dash y dash be any point which satisfy the equation u into v is equal to 0. आता r जो पॉइंट आहे x dash y dash be any point which satisfy the equation u into v is equal to 0. ऑलरेडी काय करतो हा पॉईंट,
हे इक्वेशन काय करतोय, सॅटिस्फाय करतोय. देअरफॉर a1 x डॅश प्लस b1 y डॅश प्लस c1 इंटू a2 x डॅश प्लस b2 y डॅश प्लस c2 इज इक्वल टू 0. म्हणजे हा पॉईंट ऑलरेडी सॅटिस्फाय करतो इक्वेशन, म्हणून त्यामध्ये सबस्टिट्यूट करायचं. x इज इक्वल टू x डॅश, y इज इक्वल टू y डॅश ठेवायचं दोन्ही लाईनच्या इक्वेशनमध्ये. आता हे जे दोन लाईनचा प्रॉडक्ट आहे तो काय आहे, 0 आहे. दॅट इज फर्स्ट लाईन इज इक्वल टू 0 किंवा a1 x डॅश प्लस b1 y डॅश प्लस c1 इज इक्वल टू 0 किंवा a2 x डॅश प्लस b2 y डॅश प्लस c2 इज इक्वल टू 0. त्या दोन लाईनचा प्रॉडक्ट 0 आहे, म्हणजे फर्स्ट लाईन इज इक्वल टू 0 और सेकंड लाईन इज इक्वल टू 0. देअरफॉर हे पहिल्या लाईनचं इक्वेशन झालं. म्हणून आर पॉइंट जो आहे एक्स डॅश वाय डॅश लाईज ऑन दी लाईन यू इज इक्वल टू 0 किंवा व्ही इज इक्वल टू 0. Therefore, every point which satisfy the equation u into v is equal to 0 lies on the line u is equal to 0 or the line v is equal to 0. म्हणजे कुठलाही पॉइंट जर हे इक्वेशन सॅटिस्फाय करत असेल u इंटू व्ही इज इक्वल टू 0, तर तो पॉइंट एकतर लाईज ऑन लाईन u इज इक्वल टू 0 किंवा ऑर लाईन v इज इक्वल टू 0. पहिल्या लाईनवर असेल किंवा सेकंड लाईनवर असेल. Therefore, the equation u into v is equal to 0 represents the combined equation of lines u is equal to 0 and v is equal to 0. तर हे जे इक्वेशन आहे हे काय रिप्रेझेंट करतं, तर कंबाईन इक्वेशन ऑफ लाईन u is equal to 0 and v is equal to 0. रिमार्क पाहूया आपण. रिमार्क आहे नंबर 1, the combined equation of pair of lines is also called as the joint equation of pair of lines. कंबाईन इक्वेशनलाच काय म्हणायचं, तर जॉईंट इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन्स म्हणायचं. सेकंड रिमार्क आहे, द इक्वेशन u इज इक्वल टू 0 अँड v इज इक्वल टू 0 आर कॉल्ड सेपरेट इक्वेशन्स ऑफ द लाईन्स रिप्रेझेंटेड बाय u इंटू v इज इक्वल टू 0. म्हणजे कंबाईन इक्वेशन जे आहे या कंबाईन इक्वेशनचे सेपरेट इक्वेशन ऑफ लाईन्स काय ते u इज इक्वल टू 0 अँड v इज इक्वल टू 0. तर एक्झरसाइज आहे 4.1. क्वेश्चन आहे, फाइंड द कंबाईन इक्वेशन ऑफ फॉलोइंग पेअर ऑफ लाईन्स. पहिलं एक्झाम्पल आहे 2x प्लस वाय इज इक्वल टू 0 आणि 3x मायनस वाय इज इक्वल टू 0. हे दोन लाईन दिलेले आहेत. मग यांचं कंबाईन इक्वेशन किंवा जॉईंट इक्वेशन काय करायचं आहे, फाइंड करायचं. मग सोल्युशन 2 मार्क्ससाठी क्वेश्चन विचारू शकतात अशा टाईपचं. आन्सर, द जॉईंट किंवा कंबाईन इक्वेशन ऑफ लाईन्स 2x plus y is equal to 0 and 3x minus y is equal to 0 is 2x plus y into 3x minus y is equal to 0. त्या दोन लाईनचा काय करायचा, प्रॉडक्ट घ्यायचा इज इक्वल टू 0. फक्त इक्वल टू साईन सोडून द्यायचं, त्या दोन लाईन घ्यायच्या. मग आता काय करायचं, या दोन लाईनचा प्रॉडक्ट आहे, दोन ब्रॅकेटचं मल्टिप्लिकेशन कसं घ्यायचं, तर पहिल्या ब्रॅकेटमधील प्रत्येक एलिमेंटने काय करायचं, सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं. मग 2xने सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं, त्यानंतर प्लस वायने सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं. तर 2xने मल्टिप्लाय केलं तर 6x² मायनस 2xy प्लस वायने मल्टिप्लाय केलं तर प्लस 3xy आणि मायनस y² इज इक्वल टू 0. यांची ॲडिशन घेतली, मायनस 2xy आणि प्लस 3xy दॅट इज xy येईल प्लस xy येईल. देअरफॉर 6x² प्लस xy मायनस y² इज इक्वल टू 0. तर हे आलं कंबाईन इक्वेशन ऑफ गिव्हन टू लाईन्स. दिलेल्या दोन लाईनचं ते काय आहे, कंबाईन इक्वेशन आहे. तसं सेकंड एक्झाम्पल, x प्लस 2y मायनस 1 इज इक्वल टू 0 अँड x मायनस 3y प्लस 2 इज इक्वल टू 0. पहिल्या जे दोन लाईन होत्या त्या पासिंग थ्रू ओरिजिनमधून पास होत्या, कारण त्यामध्ये कॉन्स्टंट नाही म्हणून पासिंग थ्रू ओरिजिन. आता ही जनरल इक्वेशन ऑफ लाईन यामध्ये कॉन्स्टंट आहे म्हणजे त्या ओरिजिनमधून पास होतात का, नाही. मग जनरल इक्वेशन दिलेलं असेल दोन लाईनचे,
तर यांचं कंबाईन इक्वेशन कसं फाइंड करायचं? सोल्युशन. द जॉइंट or combine equation of lines x plus 2y minus 1 is equal to 0 and x minus 3y plus 2 is equal to 0 is x plus 2y minus 1 into x minus 3y plus 2 is equal to 0. त्या दोन लाईनचा काय केला? प्रोडक्ट घेतला. आता दोन ब्रॅकेटचं मल्टिप्लिकेशन घेताना काय करायचं? पहिल्या ब्रॅकेटमधील प्रत्येक एलिमेंटने सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं. सुरुवातीला एक्सने मल्टिप्लाय केलं, एक्स इंटू सेकंड ब्रॅकेट प्लस 2y इंटू सेकंड ब्रॅकेट मायनस 1 इंटू सेकंड ब्रॅकेट इज इक्वल टू 0. आता एक्सने मल्टिप्लाय केलं, एक्स स्क्वेअर मायनस 3xy प्लस 2x प्लस 2y ने मल्टिप्लाय केलं, प्लस 2xy मायनस 6y स्क्वेअर प्लस 4y मायनसने मल्टिप्लाय केलं, मायनस साईनने मायनस एक्स प्लस वाय प्लस 3y मायनस 2 इज इक्वल टू 0. मग यांची सिम्प्लिफिकेशन घेतलं. सुरुवातीला एक्स स्क्वेअरची टर्म लिहायची, एक्स स्क्वेअर, त्यानंतर एक्स वायची टर्म घ्यायची, मायनस 3xy प्लस 2xy दॅट इज मायनस xy, त्यानंतर वाय स्क्वेअरची टर्म घ्यायची, मायनस 6y स्क्वेअर, पुढे एक्सची टर्म 2x आणि हा मायनस एक्स आहे म्हणून प्लस एक्स, त्यानंतर वायची टर्म 4y प्लस 3y दॅट इज 7y आणि रिमेनिंग कॉन्स्टंट राहिला 2 मायनस 2 इज इक्वल टू 0. तर हे आलं कंबाईन इक्वेशन ऑफ गिव्हन टू लाईन्स. दिलेल्या ज्या दोन लाईन्स आहेत त्या दोन लाईन्सचं ते आलं कंबाईन इक्वेशन किंवा जॉईंट इक्वेशन. अशा टाईपचा 2 मार्कला क्वेश्चन परीक्षेला विचारू शकता. पुढे क्वेश्चन आहे, फाइंड द कंबाईन इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन्स पासिंग थ्रू द पॉइंट 2, 3 अँड पॅरलल टू द कोऑर्डिनेट ॲक्सिस. आता आपल्याला त्याचं इक्वेशन फाइंड करायचे, कोऑर्डिनेट पॅरलल टू कोऑर्डिनेट ॲक्सिस आणि पासिंग थ्रू द पॉइंट 2, 3. मग सोल्युशन. द इक्वेशन ऑफ कोऑर्डिनेट ॲक्सिस आर. कोऑर्डिनेट ॲक्सिसचं इक्वेशन काय? x इज इक्वल टू 0 and y is equal to 0. Therefore, the equation of line passing through the point 2, 3 and parallel to coordinate axis are x is equal to 2 and y is equal to 3. x is equal to 2 and y is equal to 3 passing through point 2, 3 and parallel to coordinate axis is x minus 2 is equal to 0. हा 2 लेफ्ट साईडला घेतला तर मायनस होईल, x minus 2 is equal to 0. हा 3 लेफ्ट साईडला घेतला तर y minus 3 is equal to 0. हे दोन लाईनचे इक्वेशन मिळाले. आता यांचं जॉईंट इक्वेशन, therefore their joint equation is x minus 2 into y minus 3 is equal to 0. मग x ने मल्टिप्लाय केलं तर xy minus 3x मायनस 2 ने मल्टिप्लाय केलं तर मायनस 2y प्लस 6 is equal to 0. हे आलं रिक्वायर्ड joint equation or combined equation of pair of lines passing through point and parallel to coordinate axis. तर आपण काही एक्झाम्पल पाहिले, काही अजून एक्झाम्पल आहेत पुढच्या लेक्चरला आपण पाहू. आता थांबूया. थँक्यू.